नमस्कार, स्वामिनी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग साहित्य बघूयात। त्यासाठी 1 वाटी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, इसेन्स, अर्धी वाटी बारीक शेवया, 1 वाटी तूप, ड्राय फ्रूटचे काप आणि 1 वाटी आंब्याचा रस आणि रवा। सर्वप्रथम गॅस चालू करून त्यात थोडं तूप टाकून घेतलं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला बारीक शेवया कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायच्या आहे। शेवयांचा कलर चेंज झाला आहे तर आपण ते आता काढून घेऊयात। ड्राय फ्रूटचे काप टाकून थोडे परतून घेणार आहोत। तेही काढून घेतले आहेत। आता त्यात तूप टाकून घेतले आहे आणि रवा टाकून चांगला परतून घेणार आहोत। आपल्याला रवा सतत परतत राहायचा आहे। तोपर्यंत पाणी गरम करून घेऊयात। रवाही चांगला परतून झालेला आहे तर त्यामध्ये आता आपण मिल्क पावडर टाकून घेऊयात। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आपण मँगो पल्प टाकून घेतला आहे। एक वाटी साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आणि त्यानंतर शेवया आणि ड्राय फ्रूटचे काप टाकून घेतले आहे। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। हे सर्व आता आपल्याला मंद गॅसवर करायचं आहे, नाही तर खाली रवा लागू शकतो। आता गरम पाणी टाकून आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। रवा चांगला परतून झाला आहे तर आता आपण त्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात 5 मिनिटं। आता 5 मिनिटं झाले आहे तर रवाही चांगला झाला आहे। आता त्यामध्ये 2 थेंब इसेन्स टाकून घेऊयात। इसेन्स ऐवजी तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून पुन्हा 5 मिनिटं आपण त्यावर झाकण ठेवूयात। आता आपला रवा हा तयार झाला आहे। तो पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपला रवा हा आता तयार झाला आहे तर तो सर्व करून घेऊयात। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।